नमस्कार, वेलकम टू होम लाईफ ब्लिस. आज आपण सांबार मसाला, सांबार आणि नारळाची चटणी करणार आहोत. इडली करता. तर इथे मी 6 ते 7 लाल मिरच्या घेतल्या आहे, सुक्या लाल मिरच्या. त्या भाजून घेतलेल्या आहे आपण. त्यानंतर आपण चण्याची डाळ, सुकं खोबरं, धणे आणि जिरं हे सगळं समप्रमाणात घेऊन वेगवेगळं आपण हे सगळं भाजून घेऊया. तर अगदी मंद आचेवर भाजायचं आहे आणि थोडं पण जळू द्यायचं नाही. तर हे भाजीपर्यंत आपण इथे मी तुरीची डाळ भिजत घालून ठेवली होती अर्धा तास अगोदर सांबारसाठी. तर आता आपण ती कुकरला लावून घेऊया. कुकरमध्ये आपण डाळीसोबत हळद आणि तेल टाकून देऊया आणि 4 ते 5 शिट्ट्या होईपर्यंत हे शिजून द्यायचं आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाली का तुम्हाला नोटिफिकेशन मिळेलच. तर आपण कुकरचा गॅस सुरू करून घेतला आहे आणि इथे आपला सगळा मसाला पण तयार झालेला आहे. तर भाजून आणि आपण शेवटी हा कढीपत्ता पण भाजून घेऊयात. हे सगळं गार झालं का आपण मिक्सरमध्ये लावून छान बारीक करून घ्यायचं आहे. तर बाजूलाच मी इथे मिक्सरच्या भांड्यात सगळा आपण भाजून घेतलेला मसाला टाकून बारीक करून घेऊया. कुकरच्या शिट्या झाल्या आहेत आणि आपला सांबारचा जो पावडर मसाला पण तयार झाला आहे. आता आपण सांबार तयार करायला घेऊया. तर इथे तेलामध्ये मी कढीपत्ता आणि कांदा चिरून घेतलेला ते टाकून घेऊया. एक कांदा घेतला आहे मोठा. कांदा छान परतला का त्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट घालूया 1 चमचा. आणि त्यानंतर आपण टोमॅटो टाकून घेऊया. सगळं व्यवस्थित आपण तेलावर छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर हळद आणि लाल तिखट घालूया. लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घाला. मी इथे 2 चमचे घातले आहे. आणि इथे मी हा लाल भोपळा आणि शेवगाची शेंग ही भाज्या टाकून घेणार आहे याच्यामध्ये. जर तुम्हाला हवं असेल तर वांग पण घालू शकता आणि अजून कुठल्या भाज्या आवडतील त्या घातल्या तरीही चालेल. थोडंसं पाणी टाकून घेऊयात. आधीच आपण जास्त पाणी नाही टाकणार आहोत, फक्त भाज्या लागायला नको म्हणून आपण थोडंसं पाणी टाकूयात आणि वर झाकणावर पण आपण थोडं पाणी टाकून घेऊया. तर हा बघा, हा आपला सांबारचा मसाला तयार झालेला आहे. छान बारीक होऊन गेलेला आहे. हे आता मी एका बरणीत भरून घेते. तोवर आपल्या भाज्या पण शिजतील. तर स्वच्छ धुतलेल्या बॉटलमध्ये आपण हे भरून घेऊया. भाज्या बघून घेऊयात आता आपण. यामध्ये आता आपण अजून थोडा वेळ शिजल्यानंतर तोपर्यंत आपण नारळाची चटणी करून घेऊया. तर ओला खोबरा घेतला आहे, डाळ घेतली आहे जी चटणीची डाळ असते ती, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या घेतल्या. तर इथे हे भाज्या छान शिजल्या आहेत.
यात आता आपण डाळ टाकून घेऊया कुकरमधली. तर मी ही डाळ बारीक करून घेतली आहे. यात आपण थोडंसं चिंचेचं कोळ टाकूया. त्यानंतर मीठ, सांबारचा मसाला आणि थोडंसं गूळ टाकून घ्या. सांबारचा मसाला 2 चमचे टाकू. थोडंसं गूळ. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि थोडंसं पाणी घालून किंवा याची कन्सिस्टन्सी आपल्याला जशी हवी जेवढी पातळ हवी तसं आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मिक्सरमध्ये मी मीठ, साखर आणि लिंबूचा रस पण टाकून घेतला आहे आणि आपली चटणी तयार झाली आहे. बाजूला सांबार पण आपला तयार झालेला आहे. तर सांबारला पण आपण फोडणी देऊन द्यायची आहे. म्हणजे तेलामध्ये जिरं, मोहरी, हिंग घालून. मला माझ्या चॅनलवर कुकिंग रिलेटेड सोबत शिवणकामाचे आणि DIYचे पण व्हिडिओज बघायला भेटते. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथे आपण चटणीला फोडणी देऊन देऊया. तर इथे तडका पॅनमध्ये मी तेल घेतलं आहे. थोडीशी उडदाची डाळ टाकूयात आपण. त्यानंतर मोहरी आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा. तर सांबारला फोडणी द्यायची जी क्लिप होती व्हिडिओ ती झालीच नाही, ती राहिली आहे. तर इथे आपला हा सगळा इडली, सांबार आणि चटणी सर्व रेडी झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ती नक्की सांगा कमेंट्समध्ये. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.